नमस्कार. मी आशिष भोसले इन्फोटेनमेंट या चॅनलवरती मी आपलं स्वागत करतो. जसं मी म्हटलो आहे, आपण या चॅनलवरती वेगवेगळ्या विभागांमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करणार आहोत. तर याच्यामधल्या पारायण या विभागामध्ये आपण वेगवेगळ्या पुस्तकांवरती चर्चा करणार आहोत. तर त्यामध्ये आज मी पहिल्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवरच्या एका पुस्तकावरती चर्चा करणार आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावरती भाष्य केलेलं आहे, लिखाण झालेलं आहे. त्यातली शैली मला खूप आवडली, त्यामुळं मी हे पुस्तक निवडलेलं आहे. या पुस्तकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज जीवन रहस्य आणि याचे लेखक आहेत नरहर अंबादास कुरूंदकर. तर या लेखकाविषयी मला पहिल्यांदा परिचय झाला जेव्हा मी श्रीमान योगी कादंबरी वाचत होतो. महाराष्ट्रातला असल्यामुळे शिवाजी महाराजांविषयी आपोआपच आत्मीयता, आपुलकी आहे, आदर आहे. तर त्यामुळं माझ्या वाचनाची सुरुवात महाराजांपासूनच झालेली आहे. तर त्याच्यामध्ये पहिलंच पुस्तक माझ्या श्रीमान योगी आलं होतं आणि ज्याच्या प्रस्तावनेमध्ये लेखक जे आहेत रणजित देसाई, त्यांनी एका मोठ्या लेखकाचे आभार मानले होते. त्यामध्ये त्यांनी त्यांच्याबद्दल लिहिलं होतं आणि त्यांचा अभिप्राय जसा तसा त्यांचं जे काय विश्लेषण होतं, मराठीत आपण आत्ताच्या मराठीत म्हणलो जसं ॲनालिसिस जे केलं होतं महाराजांविषयी किंवा त्यांचं पुस्तक वाचून त्याचं जे प्रस्तावना जी लिहिली होती त्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख मला पहिल्यांदा मिळाला की नरहर कुरूंदकरांनी मला खूप यामध्ये मदत केलेली आहे आणि त्यांनी जे विश्लेषण केलं त्याच्यावरती बऱ्यापैकी त्यांचा अभ्यास अवलंबून होता महाराजांविषयीचा. तर तेव्हा मला ते पहिल्यांदा सापडले म्हणजे त्यावेळेला मला त्यांची ओळख झाली, पण ती तेवढ्यापुरतीच राहिली. कारण अशा असंख्य पुस्तकांवरती मी त्यांच्या प्रस्तावना वाचली आहे. त्यांचं जे विश्लेषण केलं गेलं त्या खास पुस्तकावरती तेव्हा मला ते सापडले. पण अगदी चांगली ओळख माझी झाली त्यांच्याबद्दल लॉकडाऊनमध्ये, जेव्हा मला त्यांचे व्हिडिओ सापडले ज्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या विषयांवरती भाषणं केली होती, वेगवेगळ्या विषयांचं विश्लेषण केलं होतं, अगदी गांधी नेहरूंपासून जुन्या काळामध्ये. त्याच्यामध्ये मला परत त्यांचा हा विषय सापडला की महाराजांवरती त्यांनी काही बाबतींमध्ये बोललं गेलं होतं. त्यामुळं मग माझी उत्कंठा वाढत गेली आणि मग नंतर लॉकडाऊन जसं संपलं तसं मग मी त्या एका व्याख्यानामध्ये त्यांनी पुस्तकांचा उल्लेख केला होता, त्याच्यामधलं मला हे एक पुस्तक आवडलं आणि मग ते मी शोध वगैरे घेऊन ते पुस्तक मिळवलं आणि ते वाचलं. तर त्यामध्ये मला त्यांची जी पद्धत आहे महाराजांविषयी भाष्य करायची ती खूप वेगळी वाटली आणि याच्या आधी असा कोणी मी पाहिला नव्हता, माझ्या वाचनात तरी आला नव्हता की ज्यांनी अशा पद्धतीने महाराजांवरती लिखाण केलेलं आहे, जे मला खूप त्यावेळेला. आणि हे पुस्तक खूप जुनं आहे, त्यावेळेला त्याच्यावरती अशा पद्धतीने लिखाण करणार आहे, असा विचार करणारा माणूस आपल्याकडे होऊन गेला याच्याबद्दल मला माहीतच नव्हतं. कारण कदाचित पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यात वाढल्यामुळे फार काही त्यांच्याबद्दल ते नव्हते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे गाजलेले लेखक होऊन गेले जुन्या याच्यामध्ये, जसं आपण म्हणू महाराजांविषयी विचार करायचा झाला तर रणजित देसाई आहेत, संभाजी कादंबरीवरती विश्वास पाटलांनी लिहिलेलं आहे, रणजित देसाईंची राधेय पण आहे कर्णावरची. नंतर शिवाजी सावंत आहेत जे सगळ्यांना माहिती आहेत आपल्याला, जे कर्णावरच्या मृत्युंजयमुळे किंवा छावामुळे संभाजी महाराजांच्या प्रसिद्ध आहेत. अशा लेखांनंतर राहता राहिले पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, वपू काळे यांच्याबद्दल आपल्याला माहीत होतं. मराठवाडा विदर्भातल्या लेखकांविषयी फार कमी असं हेतुपुरस्पर माहिती काढायची म्हटली तरच माहिती होते. तर त्याच्यामधले हे लेखक आहेत. तर यांच्याबद्दलची थोडीशी माहिती मी आधी सांगतो. तर नरहर अंबादास कुरूंदकर यांचा जन्म 5 जुलै 1932 साली झाला आणि त्यांचा मृत्यू 10 फेब्रुवारी 1982 रोजी झाला. हे मराठी भाषा व साहित्याचे समीक्षकच होते आणि समाजचिंतक होते. ते एक प्रभावी वक्ते होते, हो याबद्दल मी म्हणू शकतो, कारण मलाही त्यांची भाषा खूप लागवी आणि ओघवती वाटली. कुरूंदकर यांचा जन्म मराठवाड्यामधील नांदापूरमध्ये झाला होता, हिंगोली जिल्ह्यामध्ये जे आहे. तर त्यांच्याविषयी आणि माहिती द्यायची तर ते प्रतिभा निकेतन माध्यमिक विद्यालय नांदेड इथं शिक्षक म्हणून कार्यरत होते. नांदेड एज्युकेशन सोसायटी पीपल्स कॉलेज नांदेड इथे त्यांनी प्राचार्यपद ही भूषवलं होतं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी 2दा बिनविरोध मिळवलं होतं. म्हणजे याच्यावरनं त्यांचा अभ्यास, त्यांची ख्याती किंवा त्यांच्या विषयावरची पकड हे आपण नक्कीच इथं अधोरेखित करू शकतो. तर त्यांच्या नावाने मराठवाड्यामध्ये त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ नांदेड शहरामध्येच
नरहर कुरुंदकर प्रतिष्ठान हे स्थापन झालेलं आहे, जे त्यांची मुलगी श्यामल पत्की यांनी केलेलं आहे. नरहर कुरुंदकरांनी प्रस्तावना दिलेली आहे. त्याच्यामधलं आहे चक्रपाणी, जे राची ढेरेंनी लिहिलं होतं. नंतर दुसरं आहे महाडचा मुक्ती संग्राम, झुंबरलाल कांबळे यांनी ते लिहिलेलं आहे. नंतर लोकायत, स.रा. गाडगीळ यांनी लिहिलेलं आहे. श्रीमान योगी, जसं मी मगाशी म्हटलं, रणजित देसाईंची कादंबरी, त्याच्यामध्ये 70 पानी प्रस्तावना त्यांनी दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी इतकं ओघवतं विश्लेषण केलं महाराजांविषयी, मग ते त्याच्यावरती वेगळा अभ्यास होऊ शकतो, इतकं चांगलं ते लिहिलेलं आहे. नंतर संस्कृती, इरावती कर्वेंचं पुस्तक आहे, त्याच्यावरती त्यांनी प्रस्तावना लिहिली होती. आणि वसंत कानेटकरांच्या हिमालयाची सावली, ज्याच्यावरती नंतर नाटकही बनलं, ज्याच्यामधली श्रीराम लागूंची आणि अशोक सराफांची भूमिका, जास्त करून श्रीराम लागूंची मध्यवर्ती भूमिका होती, जी कर्वेंवरती आधारित होती. त्याची एक प्रस्तावना त्यांनी केली होती. तर असा एक नरहर कुरुंदकरांचा एक परिचय देण्याचा मी प्रयत्न इथे केलेला आहे. तर आता परत येऊयात आपण आपल्या पुस्तकावरती, ज्याच्याबद्दल मी सांगणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज जीवन रहस्य. याच्यामध्ये त्यांनी महाराजांविषयी खूप वेगळ्या पद्धतीने माहिती मांडलेली आहे. आपण आत्ताच्या भाषेमध्ये म्हणायचं तर एक वेगळं अनालिसिस, जे कदाचित काही शिवभक्तांना जे भावनिक विचार करतात त्यांना कदाचित ते पटणार नाही, किंवा पटेलही जर थोडासा विचार केला तर. त्यांना आपण आत्ताच्या घडीला कसं मी हा खूप विचार करायचो जेवढा मी वाचायचो महाराजांविषयी, की त्यांचे सूत्र किंवा त्यांचं वागणं आत्ताच्या घडीला कसं जोडून घेता येईल, कसं आपल्याला वागण्यामध्ये उतरवता येईल. तर ते खूप त्याच्यामध्ये बाकीच्यांची पुस्तकं वाचताना मला थोडासा वेगळा विचार करावा लागायचा, की यांना मी कसं आणू शकतो महाराजांच्या, आत्ताच्या महाराजांच्या तत्वाला, महाराजांच्या तत्वज्ञानाला, त्यांना आत्ताच्या ह्याच्यात वापरून आपण आपलं आयुष्य कसं करू शकतो, एक वैचारिक बैठक कशी देऊ शकतो. पण ते तेवढं हे नाही वाटलं, सोपं वाटत नव्हतं. पण आत्ता हे पुस्तक वाचताना मला ते जाणवलं, की याच्यामध्ये खूप जास्त आत्ताही आपण त्यांना रिलेट करू शकू अशा भाषेत त्यावेळेला त्यांनी ते लिहिलं होतं. तर या पुस्तकाविषयी मी आता सांगतो की कमीत कमी शब्दामध्ये महाराजांचा समर्पक इतिहास पोचवण्याची किंमत या पुस्तकामध्ये खूप पूर्वीच केलेली आहे कुरुंदकरांनी. हे पुस्तक खरं तर काळाच्या खूप पुढे वाटेल असं लिहिलेलं आहे. याच्यामध्ये फक्त 6 प्रकरणामध्ये महाराजांचा ॲनालिसिस म्हणूयात आपण, महाराजांचा अभ्यास केलेला आहे, जो एकदम उत्तमरित्या झालेला आहे. ज्याच्यामधल्या प्रकरणांची मी नावं आता सांगतो. पहिलं प्रकरण आहे इतिहासातील नवखी घटना, दुसरं आहे जनतेचं राज्य, तिसरं आहे यशाचं रहस्य, चौथं आहे युद्ध नेतृत्व, पुढचं आहे जयगाथांची भव्य मालिका. म्हणजे जयगाथा म्हणजे आपण म्हणू ना व्हिक्टरी सिरीज, आपण एकामागून एक असे सलग विजय मिळवत गेले महाराज. मानसिक, ऐहिक सगळ्या प्रकारचे विजय त्यांनी जे मिळवले ते. आणि जनप्रिय राज्य हे पुस्तक इतकं व्यवस्थित लिहिलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी प्रकरणांची नावं सुद्धा अशी व्यवस्थित चपकल वाटतं. तर हे पुस्तक माझ्या माहितीप्रमाणे किंवा मला जे वाटलं त्याच्यानुसार हे पुस्तक मानवी अंतःप्रेरणा म्हणजे ह्युमन इन्स्टिंक्ट आणि प्रॅक्टिकल अप्रोच, व्यावहारिक दृष्टिकोन, जो आत्ता मी म्हटलं की आपण महाराजांना आपल्याला वाचतो आपण खूप व्यावहारिक वापरता येत नाही, त्यांना बरंचसं अडचणीचं जातं किंवा त्याच्याबद्दल आपण भावनिक खूप होतो, महाराजांनी असं केलं तसं. पण त्यांचं जे त्यावेळेचे फिलॉसॉफी त्यांनी वापरली, त्यांचं जे तत्वज्ञान होतं त्यांनी जे वापरलं गेलं ते आपण आत्ता कसं वापरू शकतो हे या पुस्तकामध्ये मला वाटतं नक्कीच तुम्हाला समजू शकेल. ज्यांना माझ्यासारखाच समस्या येते की हे वापरायचं कसं महाराजांचं तत्वज्ञान किंवा महाराजांनी जे शिकवण आपल्याला दिली, महाराजांच्या चरित्रातून आपल्याला जी शिकवण मिळते ती आपण वापरणार कशी, याबद्दल मला थोडंसं या पुस्तकं आपल्याला खूप मदत करू शकतं असं वाटतं. तर या पुस्तकामध्ये असणारे महाराज जास्त भावतात, कारण ते देवाच्या अवतारापेक्षा माणसाच्या अत्युच्च प्रयत्नांना मिळालेली जी साथ असते त्याचा आविष्कार वाटतो. यात नरहर कुरुंदकरांनी माणूस मनात आणलं तर काय करू शकतो, जसं मला वाटतं डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा तो सुविचार आहे की करनी करेगा तो नरका नारायण हो जाएगा. ते कदाचित महाराजांना अधिक चपखल बसू शकतं. कदाचित त्यांनी महाराजांवरूनच हे सुविचार दिलाय का काय असं वाटणं इतकं खरं वाटतं. ते महाराजांबद्दल आंबेडकरांना वाटणारी आत्मीयता त्यांच्या पुस्तकामध्ये हू वेअर शूद्रास त्याच्यामध्ये त्यांनी प्रस्तावनेत दिलेलं आहे आणि त्यांनी ते पुस्तक महाराजांना अर्पण केलं होतं. याच्यावरूनच आपण डॉक्टर आंबेडकरांना महाराजांविषयी किती आत्मीयता, किती आदर होता हे कळून येईल याच्यामध्ये. तर आता आपण या पुस्तकावरतीच आणखी बोलायचं झालं तर महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करता करता दाखवून दिलेलं आहे की माणसाने मनात आणलं, माणूस प्रयत्न करत राहिला तर काय अत्युच्च पातळीपर्यंत कर्म त्याचं नेऊ शकतो आणि किती लोकांना सुखी करू शकतो. त्याचं एक चांगलं कर्तृत्व, चांगलं कृत्य
किती मोठ्या लोकांच्या आयुष्यावरती खूप चांगला आणि वाईट दोन्ही परिणाम करू शकतं याच्याबद्दल या पुस्तकामध्ये नक्कीच आपण म्हणू शकतो. महाराजांच्या चरित्र उलगडत त्यांनी काय आणि कसे मनसुबे रचले, त्यांना पूर्ण करण्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केले आणि लोकांना कसं आपल्याबरोबर घेत गेले, त्यांना कन्व्हिन्स कसं केलं, लोकांना कसं युद्धुक्त केलं आणि आपल्याबरोबर काम करायला भाग पाडलं किंवा आणि आनंदाने ती लोकही तयार झाली त्या बाबतीत, याबद्दल आपण नक्कीच महाराजांचा अभ्यास करू शकतो आणि त्यांनी केलेलं हे अभ्यासपूर्ण लेखन नक्कीच उपयोगी पडू शकतं. महाराजांबद्दल बोलण्यासारखं खूप पाहिजे आणि इथून पुढेही आणि बरीचशी पुस्तकं आहेत त्याच्याबद्दल मी बोलीनच, पण आत्ता पुरतं आपण मला वाटतं या पुस्तकावर थांबावं. हे पुस्तक खूप छोटं आहे आणि फार असं खर्ची काही किंमत अशी नाहीये त्याची, त्यामुळे हे तुम्हाला मिळूनही जाईल. पुण्यामध्ये तर नक्कीच मिळेल तुम्हाला आणि त्याबद्दल थोडेपर्यंत आणि हे नक्की वाचावं असं मला वाटतं. ज्यांना शॉर्ट अँड स्वीटमध्ये आजकालच्या घाई गडबडीच्या ह्याच्यामध्ये ज्यांना आणि आत्ता जे नवीन मुलं आहेत त्यांना महाराजांबद्दल माहिती पण आहे, पण त्यांना ते टिपिकल ते कादंबरीमय किंवा अलंकारिक भाषेमध्ये महाराज न कळून घेता सरळ सोपं समजतील अशा भाषेमध्ये जर महाराजांविषयी माहिती हवी असेल तर हे पुस्तक मी तुम्हाला नक्कीच सांगेल की या पुस्तकाला तुम्ही नक्की वाचू शकता. या पुस्तकाचं नाव मी परत एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज जीवन रहस्य. लेखक आहेत नरहर कुरुंदकर. तर आत्ता या पुस्तकावरती माझ्याकडे आत्ता सांगणं इतकंच आहे. मला जे भावलं, जे रुचलं, जे माझं मनोगत होतं या पुस्तकाविषयी ते मी आत्ता सांगितलंय. तुम्हाला पण याच्यामध्ये तुम्ही पण हे पुस्तक वाचलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. याच्याबद्दल आणखी काय माझ्या हातून सुटलंय तेही मला कळवा आणि महाराजांविषयी आणि कुठल्या महाराजांच्या विषयी असलेल्या आणखी कुठल्या पुस्तकाबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल याच्याबद्दलही मला सांगा. नंतर याच्यामध्ये माझं काही आणि राहिलं असेल, काही चुकलं असेल तर त्याच्याबद्दल कळवा मला. आणि आणि जर हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल, आत्ता केलेलं विश्लेषण तुम्हाला पटलं असेल, रुचलं असेल तर हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि त्याचबरोबर माझा जो चॅनल आहे आशिष भोसले इन्फोटेनमेंट यालाही सबस्क्राईब करा. आणि पुढच्या याच्याकरता तुमच्याकडे आणि काही सजेशन्स, काही सूचना असतील तर त्याही मला सांगा. तुम्हाला आवडलेली महाराजांची पुस्तकं याच्याबद्दल मला कळवा. त्याच्याबद्दल मी वाचण्याचा प्रयत्न करीन. जर वाचली नसतील तर वाचलेली नसतील तर मी त्याच्याबद्दल नक्की वाचून त्याच्याबद्दलही माझा अभिप्राय देईल. आणि वेगवेगळ्या विषयांवरच्या पुस्तकांवरती मी इथून पुढेही माहिती घेऊन येत राहीलच. तोपर्यंत लक्षात ठेवा, लक्ष असू द्या. आशिष भोसले इन्फोटेनमेंट.